माझं नाव रोहिदास कळेकर, मी पुण्यावरून आलो आहे. मला जेवताना खूप त्रास व्हायचा, असं कठीण वस्तू खाताना मी पूर्ण चावलं जायचं नाही आणि त्यामुळं डायजेशनला थोडा प्रॉब्लेम व्हायचा आणि खूप दात दुखायचे. अजूनही दुखत आहे तिथे. आणि पुण्यात मी एका हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं, त्याने जरा बराचसा वेळ सांगितला मला. एवढा वेळ मला म्हणजे सहन करायचं कॅपॅसिटी नव्हती, मला ताबडतोब जरा इमिडिएट उपचार पाहिजे होते. आणि त्रास जरा सहन त्याने जरा पलीकडंच मी मला खाताच येत नव्हती. अक्षरशः मी मिक्सरमध्ये असे बारीक करून मी खात होतो. असं ओव्हरऑल त्रास मला व्हायचा. नमस्कार, मी रोहिदास किसन तळेकर, मी पुण्यावरनं आलो आहे. मला लास्ट 10 वर्षापासून दाताचा खूप प्रॉब्लेम होता. माझे दात मागचे दात पडले होते, जेवताना खूप दात दुखायचे, पुढे दात हालायचे. मग मी पुण्यात रुबी हॉल जहांगीर आणि गोदर्णे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्सशी थोडं कन्सल्ट केलं. त्यांनी मला एक्सरे काढायला सांगितलं आणि ते एक्सरे पाहून असं सांगितलं की तुमचा खालच्या जोचा बोन लॉस खूप झालेला आहे, तुम्हाला इम्प्लांट थोडं जरा इम्पॉसिबल वाटतंय. तुम्ही साधारण आपली कवळी बसू शकता, ते सुद्धा दात तुमचे राहिलेले दात जे हालतात ते काढल्याच्या नंतर त्यांनी दात काढायचा साधारणतः 1.5 महिन्याचा वेळ लागेल एवढं सांगितलं. त्याच्यानंतर त्या जागेत बोन किती इन्क्रीज होते ते पाहून म्हणजे आपण पुढे इम्प्लांटची जागा आहे ते ठरवू. आणि ओव्हरऑल इम्प्लांट टाकल्याच्या नंतर जर ती पॉसिबल जर तुमचं बोन जास्त जर इन्क्रीज झालं किंवा जास्त असेल तर एक ॲव्हरेज 3 ते 4 महिने इम्प्लांट टाकल्याच्या नंतर परत एक एक्सरे काढून आपण त्याच्यावरती दात वगैरे बसून ओव्हरऑल असं 1-8 महिन्याचा पिरियड सांगितला होता. ते मला काही एकदम थांबणं थोडं इम्पॉसिबल होतं, नाही माझ्या जेवणाचे खूप इतके हाल होत होते. पूर्ण काय म्हणजे असं थोडं हाफ जेवलं की व्हायचं पोट भरून पूर्ण जेवून. त्याच्यानंतर मी यूट्यूबला असंच सर्च करता करता एक इमिजिएट डेंटल इम्प्लांट ह्या नावाकडे सर्चिंग केलं होतं. तर ते डॉक्टर मयूर सरांचं ते एक व्हिडिओ आला, मी तो पाहिला, मला खूप तो आवडला. मी इमिजिएट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला, त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्या आल्याच्यानंतर त्यांनी मला इतका फुल इतका सॉलिड कॉन्फिडन्स दिला की तुमचं हे 4 ते 5 दिवसात पूर्ण प्रोसिजर पूर्ण होऊन तुम्ही 6 वेळेस तुम्ही काही म्हणजे खाऊ शकता. त्यांनी इतकं मोटिवेट केलं आणि त्याने मला एक फुल मी पॉझिटिव्हनेस याच्यामध्ये क्रिएट झाल्याच्या नंतर मी ठरवलं आणि इथं मी 5-6 दिवस राहिलो. पूर्ण प्रोसिजर झाली, मला खूप छान खाता आलं आणि एक रुटीन फॉलोअपसाठी मी आलो. तर साधारणतः 1.5 महिन्याच्या आतमध्ये 5-1 किलो वजन वाढलं आणि आय एम व्हेरी हॅपी की मला एक राईट डॉक्टरची ट्रीटमेंट मला मिळाली. बिकॉज ऑफ यूट्यूब मला काही सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि नाव आय एम व्हेरी हॅपी, आय एम सुप्रीम इम्प्रेस बाय व्हॉट एव्हर सरांनी जी मला सर्व्हिस दिली किंवा एक 5 तास कंटिन्यूअस पाहिला व्हिजिटला त्यांनी जे हे केलं ना, मी सुद्धा थोडं सरप्राईज झालो की इतकं डेडिकेशन होतं कामाविषयी 5 तास कंटिन्युअसली काम करणं. त्याच्यामुळं एकदम माझं काम 100% एकदम परफेक्ट झालं. आता मी इतका हॅपी आहे, मी पाहिजे ते खाऊ शकतो. आणि सरांनी जे मला सूचना दिल्या त्या फॉलो करतो रेग्युलर 2 टाइम ब्रश वगैरे असतात. आणि आता एकदम मी आनंदित आहे, मी खूप समाधानी सुद्धा आहे. मी सोशल लाईफमध्ये बाहेर जर मी जरा जायचं असेल तर मी थोडा जरा लाजायचो, थोडं जरा मी शिंकित असायचे, जरा प्रोनाऊन्सिएशनला जरा स्लिप व्हायचे उच्चार. तर आता मला सोशल लाईफचा सुद्धा इतका फुल कॉन्फिडन्स आला आहे, मी हर एक व्यक्तीला एकदम स्ट्रॉंगली फेस करू शकतो. एक याच्यामध्ये उच्चारामध्ये सुद्धा खूप फरक पडल्यामुळं एक सोशल लाईफसुद्धा माझं चेंज झालं आणि खूप म्हणजे बाकीचे लोकसुद्धा एक सरप्राईज झाले की इमजे एवढं कुठून त्यांनी सुद्धा माझ्याकडनं ॲड्रेस वगैरे मागवले. अशा पद्धतीने ओव्हरऑल एक तर मला खूप म्हणजे आय एम व्हेरी हॅपी नाऊ.